एव्हरेस्ट, जगातील सर्वोच्च शिखर. आयुष्यात एकदा तरी हे शिखर सर करावं असं सर्व गिर्यारोहकांचं स्वप्न असतं. आणि हे स्वप्न मी आणि माझी पत्नी अंजली या दोघांनी मिळून पाहिलं होतं. साधारण 2005ची गोष्ट असेल. मी आणि माझी पत्नी माझ्या मुलासमवेत एव्हरेस्ट बेस कॅम्पच्या ट्रेकला गेलो होतो. हा आमचा म्हणजे हाय अल्टिट्यूडचा पहिलाच ट्रेक होता. याआधी आम्ही बरेच हिमालयन ट्रेक केले होते, पण एवढ्या हाय अल्टिट्यूडचा हा पहिलाच ट्रेक होता आणि कोणत्याही त्रासाशिवाय आम्ही तो पूर्ण केला होता. तेथील काला पत्थर या जागेवरून एव्हरेस्ट शिखराचे विहंगम दृश्य दृष्टीस पडते. ते सुंदर दृश्य बघतानाच आमच्या दोघांच्याही मनात एक विचार चमकून गेला की असंच एक ना एक दिवस आपण एव्हरेस्ट शिखरावर पण भारताचा झेंडा फडकावू. आता एव्हरेस्ट शिखर सर करायचं म्हटलं तर त्यात सरावाला आम्हाला कुठेही कमी पडायचं नव्हतं, कारण त्यावेळेस माझं वय साधारण 56 असेल आणि माझ्या अंजलीचं साधारण 54 असेल. पण आमचे जे काय हे होतं, आत्मविश्वास होता तो एव्हरेस्टच्याही उंचीपेक्षाही जास्त होता. आम्ही मग सरावावरच लक्ष केंद्रित करावं म्हणून माझा पूर्ण व्यवसाय मी माझ्या मुलाच्या स्वाधीन करून टाकला, कारण आम्हाला कुठेही तडजोड करायची नव्हती. मग 2 वर्ष चांगला कसून सराव करून 2019ला आम्ही एव्हरेस्टच्या मोहिमेवर निघालो दोघेही जण. तर त्या वर्षी न भूतो न भविष्य ती अशी रांग लागली होती एव्हरेस्टवर, कारण त्यावेळेस पश्चिम बंगालमध्ये एक सायक्लोन आलं होतं आणि त्याचा इफेक्ट एव्हरेस्टच्या वातावरण पडला होता. आणि तिथून साऊथ समिटपासून ते वरपर्यंत म्हणजे मुख्य शिखरापर्यंत प्रचंड लाईन लागली होती. नॉर्मली असं होतं की तुम्ही ज्यावेळेस समिट पुश करता त्यावेळेस साधारण 6 ते 7 दिवसाची वेदर विंडो मिळते तुम्हाला. पण हे वातावरणाचा बदल झाल्यामुळे जी 6 ते 7 दिवसाची विंडो जी असते ती फक्त 2 दिवसावर एकवटली आणि सगळ्या जगातले सगळे गिर्यारोहक त्या 2 दिवसासाठी सगळेजणांनी समिट पुश केला आणि वर गर्दी झाली. त्यावेळेस मी आणि माझा शेर्पा एव्हरेस्टच्या शिखरापासून म्हणजे जिथे फ्लॅग वगैरे लावतात तिथून फक्त 60 मीटर अंतरावर अडकून पडलो होतो. माझा आणि शेर्पाचा ऑक्सिजन त्यावेळेस संपत आला होता. आणि याच्या आधी पण बऱ्याच वेळेस एकाच जागी थांबल्यामुळे सगळ्याची शरीरं थंड पडत होती. आणि त्याच वेळेस मग शेर्पा आणि माझा ऑक्सिजनचा मीटर चेक केला आणि तो बोलला की आपल्याला इथूनच परत जायला हवं. मोठ्या म्हणजे अक्षरशः म्हणजे दगड ठेवून इतक्या वर्षाची जी मेहनत होती ते अक्षरशः म्हणजे मनावर दगड ठेवून आम्ही तिथून वापस उतरायला सुरुवात केली. आणि त्याच वेळेस वॉकी टॉकीवर असा मेसेज आला की अंजली साऊथ समिटवर, जी माझ्या मागे साधारण 15 ते 20 मिनटं मागे होती, ती साऊथ समिट समोर तिची प्रकृती बिघडली होती, त्याचा मेसेज आला. तरी आम्हाला साऊथ समिटपर्यंत पोहोचायला साधारण 1-1.5 तास लागला. ज्यावेळेस मी जवळ गेलो मेन रोपपासून ती साधारण एक 5 ते 7 फूट खालच्या बाजूला ती बसली होती आणि तिचा शेर्पा आणि माझाच एक मित्र जो समिट करून परत वापस आला होता तो तिला उठवायचा प्रयत्न करत होते. मला बघितल्यावर थोडा तिला धीर आला. मी माझ्या मेन रोपपासून मला स्वतःला अँकर केलेलं स्वतः काढलं आणि मी तिच्या जवळ गेलो. तिला जवळ घेतलं आणि तिचा ऑक्सिजन मीटर चेक केला तर तो पण 0 दाखवत होता. तिचा शेर्पाचा पण ऑक्सिजन संपत आला तरी तो तिला मोठ्या प्रयासाने उठवायचा प्रयत्न करत होता. मी ज्यावेळेस तिला जवळ घेतलं त्यावेळेस ती फक्त एवढंच म्हणत होती की हेलिकॉप्टरला बोलवा, हेलिकॉप्टरला बोलवा. आता ते 28,600 फुटावर त्या डेथ झोनमध्ये हेलिकॉप्टर शक्य नव्हतं, हे मलाही माहीत होतं. पण तिला धीर देण्यासाठी मी फक्त म्हणलो हेलिकॉप्टरला बोलवलं आहे, तू फक्त तिथून प्रयत्न करून मुख्य रोपपर्यंत आपण तिथून सेफ खाली जाऊया. हेलिकॉप्टरला बोलवलं आहे, कोणत्याही वेळी असेल. पण माझा आवाज तिच्यापर्यंत पोचत होता का माहीत नव्हता. हळूहळू तिचा आवाज क्षीण झाला आणि ती माझ्या कुशीतच
बेशुद्ध पडली. मी एकदम हतबल झालो. वरून जवळूनच जे काही गिर्यारोहक खाली उतरत होते, शेर्पा उतरत होते, त्यांना मदतीसाठी हाका मारू लागलो की शी इज माय वाईफ, प्लीज हेल्प, शी इज डाईंग. पण तशा परिस्थितीच एवढी भयंकर होती आणि सगळ्यांनाच आपला जीव वाचवायचा होता. ते 1 क्षण 2 क्षण तिथे पाहायचे आणि त्या भीषण वातावरणामध्ये अंधूक खाली उतरायला चालू करायचे. अशातच माझ्या शेर्पाने मला तिथून बाजूला ओढलं आणि म्हटला की अभी के अभी अगर हम लोग नीचे नहीं गए तो हम लोग सब यही मर जाएंगे, हम मैडम को रेस्क्यू करेंगे, आप नीचे चलो. त्यांनी कसं तरी मला ओढून मुख्य रोपला अँकर केलं आणि आम्ही हळूहळू खाली उतरायला सुरुवात केली. त्या एका विषण्ण अवस्थेतच ज्यावेळेस आम्ही खाली उतरत होतो, तिला तशा म्हणजे मृत्यूच्या दाढेत लिटरली सोडून खाली ज्यावेळेस उतरत होतो, त्या जे काय यातना झाल्या मला त्या आयुष्यभर मी कधीच विसरू शकत नाही. खाली येताना एकच विचार होता, जे आम्ही एवढं भव्य स्वप्न पाहिलं होतं, मी जर जिवंत खाली पोचलो तर मी परत येईन आणि उरलेली 4 शिखरं करून परत एव्हरेस्टवर इथेच येऊन तुला श्रद्धांजली अर्पित करेन. हे अगदी मनात असा विचार येत आम्ही खाली उतरलो. त्या वर्षी दुर्दैवानं साधारण त्या सीझनमध्ये 19 लोकांना एव्हरेस्टवर प्राण गमावं लागले, त्यात फक्त 1-2 दिवसामध्ये. त्यात अंजली आणि निहाल बागवान म्हणून आपला अकलूजचा एक माझाच मित्र, तो पण होता. तिथून वापस आल्यानंतर जवळपास मी 4 ते 5 महिने अगदी खिन्न अवस्थेत आणि डिप्रेशनमध्ये होतो. काहीच सुचत नव्हतं. असं वाटायचं की ती सारखी मला बोलवते तिकडे. आणि अशातच कोविडचा काळ चालू झाला. मला पुस्तक वाचायची बरीच आवड होती. त्या पुस्तकात वाचतानाच माझ्या काही पुस्तकं वाचण्यात आली बरीच, जसे काही मृत्यूचे महात्म्य आणि अशीच 2-3 पुस्तक अशी वाचण्यात आली आणि त्यातून मी खूप सावरलो. म्हटलं मी एवढ्या अगेन्स्ट विपरीत परिस्थितीमध्ये जर जिवंत खाली आलोय तर नक्कीच नियतीच्या मनात नक्कीच काहीतरी वेगळं असणार. ती काहीतरी मला नियती संकेत देते. कारण माझ्याही पेक्षा चांगले सुदृढ लोक तिथे गेली आणि मी जिवंत वापस आलो आहे. तर एके दिवशी मग विचार केला, नाही, आपण असं डिप्रेशनमध्ये मरणार नाहीत. हे दोघांचं आमचं मत नव्हतं की कोणत्याही हॉस्पिटलमध्ये किंवा रस्त्यावरच्या रोड ॲक्सिडेंटमध्ये मरण्यापेक्षा आपण आयुष्यभर जपलेलं स्वप्न पूर्ण करताना मरण यावं, असं आमच्या दोघांचंही मत होतं. आणि एके दिवशी मग लगेच मी विचार केला आणि पाठीवर सॅक घेऊन आमच्या पाठीमागे असलेल्या डोंगरावर गेलो. डोंगराला नमस्कार केला आणि धावायला सुरुवात केली. 1-1.5 तास नुसता धावत होतो. नंतर थोडा ग्लानीहून पडलो. ग्लानीहून पडल्यानंतर तर ज्यावेळेस मला जाग आली त्यावेळेस प्रचंड घाम येऊन अंग ओलाचिंब झालं होतं आणि सगळी खिन्नता, सगळं डिप्रेशन दूर झालं होतं. मला एकदम शरीराने आणि मनाने एकदम मोकळं वाटू लागलं. ह्या निसर्गानेच मला परत जाणीव दिली माझ्या स्वप्नाची, माझ्या ध्येयाची, की मी परत आमच्या दोघांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करेल आणि तिला परत श्रद्धांजली अर्पित करेन. आणि मग मी परत तयारीला लागलो. आणि 2020 ते 2022 या 2 वर्षाच्या दरम्यान साऊथ अमेरिकेतील अकान्कागुआ, त्यानंतर अतिशय अवघड समजणारा जाणारं अलास्कातलं, नॉर्थ अमेरिकेतलं देनाली आणि नंतर अंटार्क्टिकामधील माउंट विन्सन आणि गेल्या वेळेस अर्धवट आम्हाला वापस यावं लागलं होतं ते एल्ब्रुस. ही 4ही शिखरं मी ह्या 2 वर्षाच्या अवधीमध्ये पूर्ण केली. आणि योगायोगानं हे 4ही शिखरं सर करणारा मी पहिला ज्येष्ठ नागरिक ठरलो. ही 4ही शिखरं, त्यात देनाली आणि जी विन्सन आहे ते एव्हरेस्टपेक्षाही अवघड समजली जातात. तिथे तुमच्या मदतीस शेर्पा नसतात, पोर्टर नसतात. जवळपास 55 ते 60 किलोचं वजन तुम्हाला साधारण 15 ते 20 दिवस तुम्हाला कॅरी करायला लागतं.
तर हे सगळं एकाच प्रयत्नात झाले होते माझे. कारण बऱ्याच लोकांना, माझ्या मित्रांना जवळजवळ 4 ते 5 वेळेस गेल्यानंतर ही बऱ्याच जणांचं झालेलं नाही. आणि ही शिखरं माझी 4ही एकाच प्रयत्नामध्ये झाली होती. त्यामुळे माझा आत्मविश्वास खूप दुणावला होता. वापस आल्यानंतर एका दृष्टीनं माझी 7ही शिखरं पूर्ण झाली होती. माझ्या मनात परत विचार आला की ही 4ही शिखरं परत झालीत. एका दृष्टीनं 7 समेट जरी झाल्या असतील तरी मनात एक खंत होती. गेल्या वेळेस 2019च्या मोहिमेमध्ये मी समेटवर जाऊनही भारताचा झेंडा फडकावू शकलो नसतो. एक खूप अभिमानाची गोष्ट असते, कोणत्याही शिखरावर जातो तर आपला भारताचा ध्वज फडकवायचा. आणि फ्रॉस्टबाईटच्या भीतीमुळे, कारण नंतर त्या शेर्पाची माझ्या बोटं पण कापायला लागली, त्या फ्रॉस्टबाईटमुळे आमचे फोटो पण काढता आले नव्हते. ते फोटो खाली अथॉरिटीजकडे तुम्हाला पुरावा म्हणून द्यावे लागतात, नाहीतर तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळत नाही. तर ही खंत मला राहिली होती की म्हटलं आपण एवढं 4 शिखरं आपण एवढे सगळं चांगल्या पद्धतीनं केली, तर आपण एकदा परत एव्हरेस्ट ट्राय करूया. आणि परत असं वाटायला नको की मी प्रयत्न नाही केला. नाही झालं तर ठीक आहे. आम्ही माउंटेनरलाही शिकवलेलं असतं की कुठं रिस्क, आम्ही काही कुठे सुसाईड करायला जात नसतो, तिथे ॲक्सिडेंट होता तो. तर ही खंत मी माझ्या मुलाला सांगितली. मुलाने सगळं ऐकून घेतलं माझ्या. आणि तो फक्त एवढंच म्हणाला, बाबा तुम्ही जा, एव्हरेस्ट करा, पण फक्त सुरक्षित या. त्याला माझ्याबद्दल पूर्ण खात्री होती. तो हे 2-3 वर्ष माझा स्ट्रगल, माझी तडफड जवळून पाहत होता. आणि त्याला खात्री होती माझी की मी हे करू शकेन. नाही जर झालं तर मी सुरक्षित वापस येईन. खरंच माझ्या मुलाचं मला कौतुक वाटतं की 2019मध्ये मोहिमेच्या दरम्यान स्वतःच्या आईला गमावलंय त्यांनी. आणि आता ह्या 61व्या वर्षी बाबा म्हणतोय मी एव्हरेस्टला जातो आणि तिला श्रद्धांजली अर्पित करतो. आणि 3 एप्रिल 2023ला मी परत एव्हरेस्टच्या मोहिमेवर निघालो. नेहमीप्रमाणेच प्रत्येक पावलोपावली अंजलीची आठवण मला साथ देत होती. रस्त्यामध्ये तिथे EBCच्या रस्त्यावर मध्ये एक थुकला म्हणून एक छोटं गाव आहे. त्या थुकलामध्ये बऱ्याच एव्हरेस्टरचे मेमोरियल्स आहेत. माझी बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की तिथे एक अंजलीचं मेमोरियल असावं. तर माझा मुलगा आणि काही गिर्यारोहक आमचे मित्र तिथे जमले आणि तिचा एक नामफलकाचा एक कार्यक्रम, एक सोहळा तिथे छान रीतीने पार पडला. आता तिचा तो नामफलक कायमचा आपल्या सर्व गिर्यारोहकांना एक प्रेरणा देत राहील, दिशा देत राहील. तिथून पुढे मग 2 महिन्यामध्ये आम्ही परत ते रोटेशन कॅम्प 1, 2, 3, परत लोबूचे म्हणून पीक होतं ते केलं. आणि साधारण आम्हाला 19 मे ही समिटची डेट अशी मिळाली होती. त्या दिवशी म्हणजे वेदर विंडो चांगली अशी दाखवत होती. पण एक साधारण 14 किंवा 15 तारखेलाच मला गाऊटचा त्रास सुरू झाला आणि माझा घोटा प्रचंड सुजला. म्हणजे लिटरली मला रांगत टॉयलेटला जावं लागायचं. म्हणलं की इथंच मी अक्षरशः 10 ते 15 फुटावर असलेल्या टॉयलेटला जर रांगत जावं लागतं, एव्हरेस्टचं तर दूरची गोष्ट आहे. तरीही मग त्यावेळेस मी नेहमीच्या सवयीप्रमाणे स्वतःला, अंतर्मनाला एक सकारात्मक सूचना देऊ लागलो आणि उपलब्ध औषधे घेतली. आणि सकारात्मक सूचना एवढ्या की नाही, आपण काहीही न होता एवढ्या संकटातून इथपर्यंत आलो तर इथून पुढं पण आपल्याला निसर्ग मदत करेल. आणि आश्चर्य, म्हणजे खरंच आश्चर्य होतं ते. मी 18 तारखेला अगदी खडखडीत काठी न घेता आमच्या डायनिंग टेंटमध्ये गेलो. त्यावेळेस सगळ्या मित्रांनी माझा जल्लोष केला, कारण त्यांना माझ्या एक्सपिरियन्सचा पण उपयोग होणार होता आणि त्यांना खूप आधार वाटला होता माझा. आम्ही 19 तारखेला ठरल्याप्रमाणे समिट पुशला निघालो. त्या दिवशी डायरेक्ट कॅम्प 2ला गेलो. तिथे 1 दिवस आराम केला. दुसऱ्या दिवशी 2 दिवस आराम करून तिसऱ्या दिवशी तुम्हाला समिट पुशसाठी निघावं लागतं. आणि त्याच दिवशी रात्री एक आमचीच मित्र, ते युरोपियन टीममधले होते, ते खाली येत होते. आणि त्यावेळेस प्रचंड वातावरण वरचं खराब झालं होतं. ज्यावेळेस आम्ही ते 8:30-9ची वेळ असेल
तितक्यात आमचे 2 मित्र खाली आले. त्यांची अवस्था बघून लिटरली आम्ही सगळेजण घाबरून गेलो. कारण एकाच्या हाताला पूर्ण फ्रॉस्टबाईट झाला होता, एकाच्या पायाला फ्रॉस्टबाईट झाला होता. दोघेजण ॲथलीट होते आणि त्यांनी अक्षरशः अंग टाकून दिलं आणि अक्षरशः वेदने विव्हळत होते. आणि त्यातलाच एक मित्र आमचा ऑस्ट्रेलियन वर बाल्कनी म्हणून 27,500 फुटावर एक जागा असते, तिथं मृत्युमुखी पडला होता. आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी पहाटे निघायचे समेटला. आमच्या टेंटमध्ये सगळी टेन्शनमध्ये शांतता पसरली आणि आमच्यातीलच एकाने, आमचा 6 जणांचा ग्रुप होता, एकाने क्विट केलं. तो म्हणला मी येणार नाही. त्यांनी सगळं पाहून, तरी मी त्याला बराच समजावायचा प्रयत्न केला की आपण एवढी 30-40 लाख तुम्ही घातलेत, 2 वर्ष दिलेत, तर ॲटलिस्ट ट्राय करू. वातावरण खराब असेल तर आपल्याला कधीही वापस येता येईल. पण तो एवढा, हे सगळी परिस्थिती बघून एवढा घाबरला होता की त्याने ते क्विट केलं. पण तरीही मला एकदम सकारात्मक वाटत होतं, नाही आपण जाऊ. आणि मला दिसत होतं की मी त्या समोर माझं दृश्य एक व्हिज्युअलाइज करत होतं की आपण सगळेजण जाऊ आणि वर झेंडा भारताचा फडकावू. आणि ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी वातावरण निवळलं. आम्ही कॅम्प 2 वरून निघालो. साऊथ समिट जवळ मला 2019ची आठवण आली. इथूनच अंजलीला मला तिथे सोडून खाली यावं लागलं होतं. मी तिथे गुडघे टेकले आणि तिला नमन केलं. तिचं अस्तित्व मला जाणवत होतं सगळीकडे, की एक पॉझिटिव्ह वाटत होतं. आणि तिथेच गेल्या वर्षी, म्हणजे गेल्या खेपेस माझा एक डोळा पूर्णपणे ब्लाइंड झाला होता. स्नो ब्लाइंडनेस म्हणतात त्याला. मला असं वाटत होतं की इथून स्नो ब्लाइंडनेस होईल मला, पण एका डोळ्याने मी परत समिट करून वापस येईल. पण यावेळेस कसं झालं, साऊथ समिट जसा क्रॉस केला तसा उजव्या डोळ्याची पण विजन हळूहळू कमी होत गेली आणि साधारणतः 30% राहिली. मी फक्त देवाजवळ एवढीच प्रार्थना केली, ॲटलिस्ट 30% ही विजन राहू दे. जर पूर्णपणे माझ्या डाव्या डोळ्याप्रमाणे जो उजवा डोळा ब्लाइंड झाला असता तर माझं जिवंत येणं खाली शक्य नव्हतं. पण एक अदृश्य शक्ती माझ्या पाठीशी होती, तिनं ऐकलं आणि मी हळूहळू पुढे चाललो. थोड्याच वेळात आम्ही हिलरी स्टेप लागतो तिथे, ऐकलं असेल तुम्ही सगळ्यांनी. त्या हिलरी स्टेपच्या तिथे मला काही अंदाज नाही आला, काही दिसतच नव्हतं. एक तर व्हाईट आउट असतं सगळं, एक विजन तुमची थोडी 30% असते, काहीच दिसत नाही. माझा अंदाज चुकला आणि मी जवळजवळ 4 ते 5 फूट खाली कोसळलो लिटरली. पण मला काही झालं नव्हतं. मी थोड्या भानावर आलो, बाजूला बघितलं तर माझ्या बाजूलाच 2.5 ते 3 फुटावर एक डेड बॉडी बसलेल्याच अवस्थेत होती. म्हणजे मी जशा अवस्थेमध्ये बसलो होतो त्याच अवस्थेत ती डेड बॉडी होती. आता अशा डेड बॉडीज वगैरे अशा बऱ्याच ओलांडून आम्हाला जावं लागतं. पण त्या परिस्थितीत म्हटलं माझी जर काही झालं तर मी इथेच त्याच्या बाजूला असेन. पण मी तिला प्रणाम केला आणि शेर्पाच्या मदतीनं, मला शेर्पाने खूप मदतीने केलं, त्याच्यामुळेच मी जिवंत आहे असं म्हणलं तरी चालेल. शेर्पांच्या मदतीने आणि आम्ही सेल्फ रेस्क्यू जी काय ट्रेनिंग घेतो त्याच्या मदतीनं मी मुख्य रोपमध्ये आलो आणि साधारण एक 5-10 मिनटातच हिल स्टेपवरून वर चढलो. माझ्या शेर्पानी त्या रोपचा अँकर काढला आणि त्याला स्वतःला त्यांनी अँकर करून घेतलं आणि हळूहळू आम्ही एक 15 ते 20 मिनटामध्ये एव्हरेस्टच्या शिखरावर पोचलो. भारताचा आम्ही झेंडा बाहेर काढला, फडकवला तिथे. त्याच्यावर काही फोटो आधी काढून घेतले. अंजलीचा फोटो बाहेर काढून मी तिथे ठेवला आणि माझा गोड नातू ईशांक 2 वर्षाचा, त्यांनी वापरलेले छोटे मोजे एक आठवण म्हणून तिच्या फोटोजवळ ठेवले आणि माझ्या अश्रूला वाट मोकळी करून दिली. एक पाहिलेलं एव्हरेस्टपेक्षा भव्य स्वप्न माझं आज पूर्ण झालं होतं. आज 10:30 वाजता एव्हरेस्टच्या सर्वोच्च शिखरावर मी तुमच्या एशियन ट्रेकिंगच्या शेर्पा समोर पोहोचलो. टेम्बा नावाचा शेर्पा आहे तो. अंजली आणि मी जे काय स्वप्न पाहिलं होतं ते दोघांनी मिळून एव्हरेस्ट करायचं ते अर्धवट राहिले. ते आज 23 तारखेला पूर्ण झाले. 7 समिट पूर्ण झालेच होते. तिला मी हे अर्पण करतोय. मला खूप आठवण येते आज तिची. येताना
तिथे जिथे आम्ही एकत्र प्रसंग गालेले होते एव्हरेस्ट सर करायच्या वेळेस त्या सगळ्याची आठवण झाली. तिथे 60 डिग्री एव्हरेस्टचा व्ह्यू आहे. ही सर्व शिखरे सर करताना अनेक संकटाला मला सामोरं जावं लागलं. अनेकदा मी मृत्यूच्या दाढेतून परत आलो आहे. पण या सर्वाहून जास्त म्हणजे एव्हरेस्टपेक्षाही उंच दुःखाचा डोंगर पार करत मी आज जिवंतपणे तुमच्यासमोर उभा आहे. धन्यवाद.